Hello friends, myself Srimati Vidyavardhini Rao Sahib Mole. Today we are going to study 11th Science, subject Physics, chapter number 1, Unit and Measurement. In this topic, we are studying errors in measurement. First we study the errors. What is meant by error? Faulty measurement of physical quantity can be lead to error. म्हणजेच कुठलीही फिजिकल क्वांटिटी असेल त्याचं मेजरमेंट करताना जर थोडा फॉल्ट झाला असेल, चूक झाली असेल तर दॅट इज considered as error. The errors are of two category. There are two types of error. First one is systematic error, and there are three types of systematic error. First we see the systematic error. Systematic errors are errors that are not determined by chance but are introduced by an inaccuracy inheritance to the system. Okay, तर सिस्टमॅटिक एरर आपण म्हणतो. सिस्टमॅटिक एरर म्हणजेच काय, तर तो एरर त्या सिस्टीममध्ये असणाऱ्या इनॅक्युरसीमुळे तयार झालेली आहे. सो त्याला आपण म्हणतो सिस्टमॅटिक एरर. मग तिथं वेगवेगळे सिस्टमॅटिक एरर्स आहेत. फर्स्ट वन इज इन्स्ट्रुमेंटल एरर. दिस टाइप ऑफ एरर अराइव्ह ड्यू टू डिफेक्टिव्ह कॅलिब्रेशन ऑफ ॲन इन्स्ट्रुमेंट. म्हणजेच ही जी एरर आपल्याला मिळते, ही एरर इज दिस एरर इज ड्यू टू फॉल्ट ऑफ इन्स्ट्रुमेंट. इन्स्ट्रुमेंटच्या फॉल्टमुळे तयार होणारी जी एरर आहे, म्हणजेच आपलं इन्स्ट्रुमेंटच डिफेक्टिव्ह आहे. फॉर एक्झाम्पल, समजा आपण टेम्परेचर मोजण्यासाठी घेतलंय, थर्मोमीटर जर आपण कन्सिडर केलंय, जर थर्मोमीटरचं 0 डिग्री एक्झॅक्ट 0ला जर दाखवत नसेल, समजा ते 0 डिग्री जर थोडंसं वरच्या डिग्रीला जर दाखवत असेल, आणि म्हणजे मग आपण मेजरमेंट घेताना तिथून आपण पुढचं रिडिंग घेणार. सो त्याच्यामध्ये जी ती थोडंसं जो डिफेक्ट आपल्याला बघायला मिळतो, दॅट डिफेक्ट इज इन्स्ट्रुमेंटल एरर. सेकंड वन इज error due to imperfection in experimental technique. This is an error due to defective setting of an instrument. म्हणजेच आपण एक्सपेरिमेंट करतोय आणि एक्सपेरिमेंट करताना आपली एक्सपेरिमेंटची सेटिंगच जर चुकीची झाली असेल तर त्यामुळे जी एरर तयार होते दॅट इज इन्स्ट्रुमेंटल एरर किंवा imperfection in experimental technique. Next one is personal error. Such error are introduced due to fault of the observer, bias of observer, carelessness in taking observation. Personal error आणि ही जी एरर आहे, ही एरर टोटली डिपेंड अपॉन ऑब्झर्वर. ऑब्झर्वरचा फॉल्टी ऑब्झर्वेशनमुळं ती एरर काय केली जाते, इंट्रोड्यूस केली जाते. सिस्टमॅटिक एरर कॅन बी मिनिमाइज बाय युझिंग करेक्ट इन्स्ट्रुमेंट, फॉलोइंग प्रॉपर एक्सपेरिमेंटल प्रोसिजर अँड रिमूव्हिंग पर्सनल एरर. आता ह्या ज्या सिस्टमॅटिक एररमध्ये ज्या एरर्स आल्या त्या आपण मिनिमाइज करू शकतो, कमी करू शकतो. कसं कमी करणार आपण, तर आपण करेक्ट इन्स्ट्रुमेंट यूज करणार, जेणेकरून इन्स्ट्रुमेंटल एरर तिथं आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर प्रॉपर एक्सपेरिमेंटल प्रोसिजर आपण फॉलो करणार, एक्सपेरिमेंटल सेटिंग प्रॉपर करणार, म्हणजे जेणेकरून आपल्याला एक्सपेरिमेंटल सेटिंगची एरर आपल्याला मिळणार नाही. आणि पर्सनल एरर जे आहे, तर ती पर्सनल एररसाठी सुद्धा आपण ऑब्झर्वेशन चांगले बघणार. ऑब्झर्वेशन आपण आणखी 1-2 ऑब्झर्वरकडून ते परत चेक करणार, म्हणजे जी आपण पर्सनल एरर आहे ती सुद्धा काय करणार, रिमूव्ह करणार. नेक्स्ट टाइप इज रँडम एरर. These are the errors which are introduced even after following all the procedure to minimize systematic error. This type of error may be positive or negative. This error cannot be eliminated completely, but we can minimize them by repeating observation and taking their mean. Random error occur due to variation in condition in which experiment is performed. Okay, रँडम एरर जी आहे, तर ही रँडम एरर आपण ह्या बाकीच्या एरर किती मिनिमाइज केल्या तरीही रँडमली येणारी एरर जी आहे, दॅट एरर इज ऑब्टेन ड्यू टू व्हेरिएशन इन कंडिशन in which experiment is performed. For example, variation in temperature, fluctuation in voltage, fluctuation in current. म्हणजे करंट व्होल्टेज चेंज झालं तर आपण
आपण जे लाईटवर एक्सपेरिमेंट करतोय त्याच्यामध्ये रँडमली ती एरर इंट्रोड्यूस होईल, किंवा टेम्परेचरचं एखादं एक्सपेरिमेंट करत असू तर ते टेम्परेचरचं एक्सपेरिमेंट करताना दोन वेगवेगळ्या टेम्परेचर, समजा सराउंडिंगचं टेम्परेचर खूप कमी असेल तर त्या टेम्परेचरच्या जे आपण एक्सपेरिमेंट करतोय त्याच्यावर त्याचा इफेक्ट होणार आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काय होणार, एक रँडम एरर तयार होणार. मग ह्या ज्या एरर आहेत ह्या एररचं आपल्याला बघायचं एस्टिमेशन ऑफ एरर. मग एस्टिमेशन ऑफ एरर बघताना सपोज द रीडिंग recorded repeatedly for a physical quantity during a measurement are. समजा आपण रीडिंग आपण एखादा एक्सपेरिमेंट परत परत करून आपण खूप वेळा ते रीडिंग घेतले. सपोज दॅट रीडिंग इज टेकन बाय n टाइम्स. सो A1 A2 A3 डॉट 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 AN इतक्या वेळा आपण ते रीडिंग घेतलेत आणि आपल्याला त्याचे एकच रीडिंग कन्सिडर करायचे. सो वी कॅन फाइंड द अर्थमॅटिक मीन. आणि मीन कसा फाइंड आउट करतो, तर ह्या सगळ्या रीडिंगची ॲडिशन करायची प्लस डिवायडेड बाय नंबर ऑफ रीडिंग. जेवढ्या रीडिंग्स आहेत त्यांनी त्याला डिवाइड करायचे. सो वी गेट द अर्थमॅटिक मीन, म्हणजे त्याची मीन व्हॅल्यू आपल्याला मिळते. नेक्स्ट वन, द मॅग्निट्यूड ऑफ डिफरन्स बिटवीन मीन व्हॅल्यू अँड ईच इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू इज कॉल्ड ॲब्सोल्यूट एरर. ओके, ॲब्सोल्यूट एररची डेफिनेशन आपल्याला दिली आहे, डिफरन्स बिटवीन मीन व्हॅल्यू अँड ईच इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू. आता आपल्याला समजा A1 साठी आपण बघतोय, इथे या इमेजमध्ये आपल्याला दाखवलंय. फॉर A1 ॲब्सोल्यूट एरर आपण घेतली आहे डेल्टा A1. ओके, आणि त्या डेल्टा A1 ची व्हॅल्यू किती येणार आहे, मीन एरर मधून ती इंडिव्हिज्युअल एरर सबट्रॅक्ट करायची. सो वी गेट मॅग्निट्यूड आपल्याला त्याचं कन्सिडर करायचं. सो आपण तिथं मॉड कन्सिडर केलाय, मॉड ऑफ A मीन मायनस A1. फॉर A2 साठी जर आपण बघितलं तर डेल्टा A2 इज ॲब्सोल्यूट एरर फॉर A2 विच इज इक्वल टू A मीन मायनस A2 अँड सो ऑन फॉर AN साठी आपण बघतोय डेल्टा AN विच इज इक्वल टू A मीन मायनस AN. नेक्स्ट वन, द अर्थमॅटिक मीन ऑफ ऑल द ॲब्सोल्यूट एरर इज कॉल्ड मीन ॲब्सोल्यूट एरर. आता आपण सगळे ॲब्सोल्यूट एरर फाइंड आउट केले आणि त्याचा जर आपण मीन काढला तर आपल्याला मिळते मीन ॲब्सोल्यूट एरर. अँड दॅट मीन ॲब्सोल्यूट एरर इज गिवन इन दिस इमेज, that is delta A mean which is equal to delta A1 that is absolute error for A1 plus delta A2 that is absolute error for A2 plus delta AN divided by N. आणि ते आपण समेशनच्या फॉर्म मध्ये लिहिलंय 1/n summation I is equal to 1 to n delta AI. Next, the ratio of mean absolute error to its arithmetic mean value is called relative error. Now the definition of relative error is the ratio of mean absolute error to its arithmetic mean. So इथे आपल्याला दिलंय relative error is equal to delta A mean divided by A mean. Next one, the relative error is represented as a percentage. It is called percentage error. आणि याच relative error चे जर आपण percentage काढले तर त्या percentage वरून आपल्याला मिळते percentage error. That percentage error is equal to delta A mean divided by A mean into 100. Multiply relative error by 100, we get the percentage error. Next point is significant figure. First we see the definition. The number of digit in a measurement about which we are certain plus one additional digit. The first one about which we are not certain is known as significant figure or significant digits. Okay, मग एखादी आपल्याला नंबर दिलाय आणि तो जो नंबर आहे त्याच्यामध्ये किती डिजिट्स आहेत खात्रीशीर आपण सांगू शकतो, दॅट नंबर ऑफ डिजिट्स आर कॉल्ड सिग्निफिकंट फिगर. ओके, मग याचे रूल्स आपल्याला दिलेत. रूल टू डिटरमाइन सिग्निफिकंट फिगर. फर्स्ट वन इज ऑल द नॉन झिरो डिजिट्स आर significant. For example, if the volume of an object is 178.43 centimeters cube, there are 5 significant digits which are 17843. ओके, मग इथं आपल्याला काय सांगितलंय की सगळे नॉन झिरो डिजिट जर असतील एखाद्या नंबर मध्ये तर त्याच्यामध्ये असणारे जे सगळे डिजिट्स आहेत त्या सगळ्या डिजिटला आपण काय म्हणतो, दॅट डिजिट्स आर कॉल्ड सिग्निफिकंट डिजिट, सिग्निफिकंट फिगर. सो इथं जर बघितलं तर 5 डिजिट्स आपल्याला देत आहे. सो देर आर 5 सिग्निफिकंट डिजिट्स
आणि ते डिजिट कुठले आहेत तर ते आपल्याला दिले. सेकंड वन, ऑल द झिरो बिटवीन टू नॉन झिरो डिजिट्स आर सिग्निफिकंट. दोन नॉन झिरो डिजिट मध्ये असणारा जो झिरो आहे तो झिरो सुद्धा सिग्निफिकंट फिगर म्हणून पकडायचा आहे. इथे एक एक्झाम्पल आपल्याला दिलंय, मास इज इक्वल टू 165.02. आता हा जो झिरो आहे हा दोन नंबर मध्ये आला, एक म्हणजे 5 आणि 2 मध्ये, हे दोन्ही नॉन झिरो नंबर आहेत, त्यामुळे त्या झिरोला तिथं काउंट करायचंय, म्हणजे इथं आपल्याला मिळत आहेत 5 सिग्निफिकंट डिजिट. इफ द नंबर इज लेस दॅन 1, द झिरो on the right of the decimal point and to the left of first non-zero digit are not significant. For example, आता काय सांगितलं आपल्याला, समजा आपला नंबर हा 1 पेक्षा लहान आहे, 1 पेक्षा लहान आहे म्हणजे त्या नंबरची सुरुवात होणार 0 पॉइंट समथिंग. ओके, मग इथं आपल्याला एक एक्झाम्पल दिले 0.001405. मग यांनी काय सांगितलंय की त्या डेसिमल पॉइंटच्या लागून आलेले जे राईट आणि लेफ्टला आलेले जे झिरो आहेत ते या काउंट मध्ये पकडायचे नाहीत. सो इथं हे जे 3 झिरो आपल्याला आलेले आहेत, हे फर्स्ट झिरो आणि हे 2 झिरो, तर हे काउंट मध्ये पकडायचे नाहीत, उरलेले आहेत 1405. म्हणजेच इथं 4च सिग्निफिकंट डिजिट आहेत आणि ते आहेत 14, हा 0 आणि हा 5. नेक्स्ट वन, द झिरोज ऑन द राईट हँड साइड ऑफ द लास्ट नॉन झिरो नंबर आर सिग्निफिकंट. ओके, फॉर एक्झाम्पल इथं जर आपण बघितलं 1.500, मग इथं जर आपण बघितलं तर हा जो झिरो जो आलाय, हे जो 2 झिरो जे आलेत हे ह्या नॉन झिरो डिजिट्सच्या राईट साईडला आलेत, सो ते झिरो सुद्धा आपण काउंट मध्ये पकडायचे. सो इथं आपल्याला मिळत आहे 4 सिग्निफिकंट फिगर. ओके, नेक्स्ट जर आपण बघितलं 0.01500, तर इथं सुद्धा 1 च्या लेफ्ट साईडला असणारे 2 झिरो दॅट इज 0.0, हे 2 झिरो आपण पकडायचे नाही इथं, कारण आपण ते कॅल्क्युलेशन मध्ये घेत नाहीत, आपण घेतोय 15 आणि त्याच्या राईट साईडला असणारे 0, म्हणून इथं सुद्धा काय येते 4 सिग्निफिकंट फिगर आपल्याला इथं बघायला मिळतात. ओके, नेक्स्ट वन इज ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड. द मॅग्निट्यूड ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी कॅन बी एक्सप्रेस ॲज. कुठली फिजिकल क्वांटिटी आपण ह्या अशा पद्धतीने एक्सप्रेस करायची. काय दिलंय त्याच्यामध्ये, a into 10 raised to n, where a is number such that, मग आपल्याला त्या नंबरला अशा पद्धतीने एक्सप्रेस करायचंय a into 10 raised to n च्या फॉर्म मध्ये, जिथं a या नंबरची व्हॅल्यू आपल्याला दिली, a हा नंबर कसा पाहिजे, इथं खाली मग आपल्याला म्हटलंय, की a is greater than 0.5 and less than 5, म्हणजे 0.5 आणि 0.5 पेक्षा मोठा पाहिजे आणि 5 पेक्षा कसा पाहिजे, लहान पाहिजे. and n is an integer called order of magnitude. आणि मग ह्याला पूर्ण याला आपण काय म्हणतो, ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड. फॉर एक्झाम्पल इथं आपल्याला दिले रेडियस ऑफ अर्थ. वी नो द व्हॅल्यू ऑफ रेडियस ऑफ अर्थ इज 6400 किलोमीटर. सो फर्स्ट वी हॅव टू कन्वर्ट दिस किलोमीटर इंटू मीटर. मग याचं मीटर मध्ये करताना आपल्याला याला मल्टिप्लाय करावं लागेल 10 raised to 3 न. ओके, पण इथं जर बघितलं तर इथं आपल्याला नंबर दिलाय 6400. सो याचं कन्वर्जन आपल्याला अशा नंबर मध्ये करायचंय की जो नंबर पाहिजे आपल्याला 0.5 पेक्षा मोठा आणि 5 पेक्षा लहान. सो आपल्याला इथं डेसिमल पॉइंट प्लेस करायचा आहे, आणि दॅट डेसिमल पॉइंट जो आहे दॅट डेसिमल पॉइंट इज प्लेस लेफ्ट टू द 6 च्या लेफ्ट साईडला आपण तो ठेवणार आहोत, जेणेकरून आपला हा जो नंबर आहे 0.6 हा ग्रेटर दॅन 0.5 आणि लेस दॅन 5 झाला पाहिजे. ओके, मग अशा जर पद्धतीने आपण जर लिहिलं तर इथं आपल्याला मिळतंय 0.64 इंटू 10 raised to 7 मीटर, हा किलोमीटरचा 10 raised to 3, आणि इथं जर इथं डेसिमल पॉइंट असणार हा 4 घर इकडे सर्कल आहे, सो इथं मिळतंय 10 raised to 4, 10 raised to 4 आणि 10 raised to 3, ह्याचं मिळून आपल्याला मिळतंय 10 raised to 7. मग इथं जी ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड जी आहे दॅट मॅग्निट्यूड इज 7 आपल्याला ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड दिली. ह्या 10 चा जो पॉवर आहे दॅट नंबर इज कॉल्ड ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड. ओके, आणि इथं जर बघितलं तर सिग्निफिकंट फिगर किती मिळतात आपल्याला, तर 2 सिग्निफिकंट फिगर मिळतात, दॅट इज 6 and 4. सेकंड एक्झाम्पल इज मॅग्निट्यूड ऑफ चार्ज ऑन इलेक्ट्रॉन ई.
आणि त्याची व्हॅल्यू आपल्याला दिली 1.6 इंटू 10⁻⁻19. सो इथं जर आपण बघितलं तर 1.6 हा नंबर ऑलरेडी 0.5 पेक्षा मोठा आणि 5 पेक्षा लहान आहे. सो ह्या नंबरमध्ये काही कन्वर्ट करायचं नाही. आणि आपल्याला माहिती आहे 10 चा जो पॉवर आहे दॅट पॉवर इज कॉल्ड ॲज ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड. सो हिअर इज ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड इज -19 अँड सिग्निफिकंट फिगर इज 2. ओके, तर इथं जर बघितलं तर ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड किती दिसते आपल्याला 10 चा पॉवर दॅट इज -19 आणि सिग्निफिकंट फिगर जर बघितलं तर इथं दिसतंय आपल्याला 2 सिग्निफिकंट फिगर दॅट इज 1 and 6. थँक्यू.